Good afternoon, students. I am Mr. Patil, speaking from Indirabai Lalwani Junior College. I am your English teacher. During our last period, we have taken some information about prose lessons, drama sections, and today we are moving towards our poetry section. And in this section, in our offline periods, we have completed two poems, that is 2.1 and 2.2. Now today I would like to start here the third poem composed by Emily Dickinson. There is another sky. Now the title of this poem is very interesting. There is another sky. In this poem, another sky means another world, another atmosphere. Before going through this lesson or poem, I would like to introduce you with a famous poetess, a famous American poetess, that is एमिली डिकिन्सन. मित्रांनो, गेल्या मागच्या 1-2 लेक्चरमध्ये आपण प्रोज सेक्शनविषयी माहिती घेतलेली आहे. ऑफलाईन पिरियडमध्ये ड्रामा सेक्शनविषयी माहिती घेतलेली आहे. आणि आज आपण या ठिकाणी आपला पोएट्री सेक्शन जो आहे त्याला त्या ठिकाणी याच्याही आधी आपण ऑफलाईन पिरियड म्हणजे वर्ग चालू असताना 2 पोएम आपण त्यातल्या घेतलेले आहेत. पोएटिक ॲप्रिसिएशन, समरी सगळं आपण वह्यांमध्ये लिहून घेतलेलं आहे. आज आपण तिसरी पोएम या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आणि या तिसऱ्या पोएमच्या पोएट आहेत एमिली डिकिन्सन, की जी एक अमेरिकेची महान अशी कवयित्री आहे. आणि या आपल्या तिसऱ्या पोएमचं टायटल आहे देअर इज अनदर स्काय. बट ही पोएम सुरू करण्याच्या आधी या कवितेच्या ज्या पोएटेस आहेत एमिली डिकिन्सन, त्यांच्याविषयीची माहिती मला तुम्हाला द्यायला आवडेल. आणि म्हणून बघा, आता तुमच्या पेज नंबर 76वर कदाचित तुमचं पेज बदलूही शकतं. एमिली डिकिन्सनची माहिती त्या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. नाऊ सी द इंट्रोडक्शन ऑफ द पोएटेस एमिली डिकिन्सन. Dickinson is an American poet of the 19th century. We know that Emily Dickinson is a very famous poetess of 19th century in America. She was famous not only in America but throughout the world. As far as poetry section is concerned, or the region of poetry is concerned, Emily Dickinson is a great name, and that's why we can say that Dickinson is an American poet of the 19th century. 19व्या शतकातली अत्यंत महान अशी कवयित्री आहे एमिली डिकिन्सन. She lived a lonely life. As far as her autobiography is concerned, there is a mention that she was a lonely soul. She was a frustrated soul. And that's why she preferred to live a lonely or isolated life. एकाकी जीवन जगणारी अशी कवयित्री होती असं तिच्याबद्दल. लोनली मीन्स आयसोलेटेड लाईफ, एकाकी जीवन जगणारी ती होती. मोस्ट ऑफ हर पोएम्स आर मोटिवेशनल अँड फिलॉसॉफिकल. वन मोर इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक ऑफ एमिली डिकिन्सन इज दॅट हर पोएम्स आर philosophical and motivational. Motivational means inspirational. In her poetry, there is a philosophy of human life, and that's why it is said that her poems are philosophical. एमिली डिकिन्सनच्या ज्या कविता आहेत त्या कुठेतरी आपल्याला प्रेरणा देतात, म्हणून त्यांना मोटिवेशनल किंवा इन्स्पिरेशनल असं म्हटलं जातं. प्रेरणा देणाऱ्या तिच्या कविता आहेत. आणि पुन्हा मानवी जीवनाचं जे काही तत्त्वज्ञान आहे, मानवी जीवनाचं तत्त्वज्ञान मांडण्याचा तिने प्रयत्न केलेला असल्यामुळे तिच्या कविता या तात्विक स्वरूपाच्या असंही म्हटलं जातं. हर पोएम्स आर लोडेड विथ फिलॉसॉफी ऑफ ह्युमन लाईफ. मानवी जीवनाच्या तत्त्वाने, मानवी जीवनाचं जे काही तत्त्वज्ञान आहे त्याने ओतपोत भरलेली अशी तिची काव्य आहे.
They are unique to her era and are characterized by simple and short lines. In this sentence, we get the characteristics of poetry of Emily Dickinson. They are unique, अद्वितीय. तिच्या ज्या कविता आहेत त्या अद्वितीय आहेत कशासाठी टू हर इरा अँड आर कॅरेक्टराइज्ड बाय सिम्पल अँड शॉर्ट लाईन्स. There is a particular style of writing of poetry of Emily Dickinson. Her poems are simple and she always used short lines in her poems. तिच्या कविता अत्यंत छोट्या छोट्या ओळींचा वापर तिने केलेला आहे. अत्यंत साध्या अशा कविता आहे. म्हणजे सिम्प्लिसिटी इन रायटिंग स्टाईल इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ पोएट्री ऑफ डिकिन्सन. She often used slant rhymes and unconventional capitalization and punctuation. Again, this is the second characteristic of the poetry of Mrs. Emily Dickinson. She always used punctuation marks, capital letters in unconventional style. अपारंपरिक, कारण तिच्या परंपरेतील इतर कवींचा जर आपण विचार केला तर असा वापर म्हणजेच विरामचिन्हे असतील, कॅपिटल लेटर असतील यांचा वापर कुणीही त्यावेळेला स्लँट राईम असेल याचा वापर त्यावेळेच्या कवींनी केलेला नाही. परंतु इतरांपेक्षा काहीतरी वेगळं तिच्या काव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि ते म्हणजे कोणतं तर तिच्या कालखंडासाठी अद्वितीय अशा तिच्या कविता आहेत. साध्या भाषेत लिहिलेल्या आहेत आणि अत्यंत छोट्या छोट्या ओळींचा वापर तिने त्या कवितेमध्ये केलेला आहे. आणि इतर लोकांनी ज्या गोष्टींचा वापर केलेला नाही मग ते कॅपिटल लेटरचा वापर असेल, विरामचिन्ह पंक्च्युएशन मार्कचा वापर असेल, हा मात्र तिने केलेला आहे. हर पोएम्स आर द पासलम्स अँड हायमन्स ऑफ लाईफ इन ऑल इट्स शेड्स. We know that human life is not a simple one. It is a great, difficult. Human life is very difficult, and there are various shades of human life, and we come across all these shades of human life in the poetry of Emily Dickinson. तिच्या ज्या कविता आहेत त्या म्हणजे मानवी जीवनासाठी गायलेली गीतं आहेत. कारण काय मानवाचं जीवन, मानवी जीवनच तिच्या कवितांमधून तिने दाखवलेलं असल्यामुळे तिच्या कविता म्हणजे एक प्रकारचं मानवी गीत आहे. आणि मानवी गीत म्हणजे जीवन म्हणजे काय विथ ऑल इट्स शेड्स. मानवी जीवनाचे जेवढे काही छटा असतात, रंग असतात, मानवी जीवनाचं मग सुख असेल, दुःख असेल, राग, लोभ, द्वेष या सगळ्या भावभावनांचा विचार तिने तिच्या काव्यामध्ये केल्याचं आपल्याला दिसतं. म्हणजेच सर्व मानवी जीवनाच्या रंगछटा तिच्या काव्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. The second para of this introduction belongs to our poem. There is Another Sky is an inspirational poem with a message of never say die. The present poem, as we have already saw that There is Another Sky is an inspirational poem or motivational poem. Again, it is a philosophical poem with a message of never say die. Never say die. Try to concentrate on these words. Never say die. Never say die means never get frustrated. Don't lose your confidence in life. ही जी कविता आहे ही एक प्रेरणा देणारी अशी कविता आहे आणि या कवितेमध्ये एक मेसेज आहे, संदेश आहे कोणता, नेवर से डाय. म्हणजेच कधीच तुम्ही खचून जाऊ नका, जीवनामध्ये कधीही दुःख प्रकट करू नका, स्वतःचं दुःख कधीही इतरांना दाखवू नका. जीवनामध्ये आनंदाने आपण त्या ठिकाणी जगलं पाहिजे असा संदेश देणारी ही कविता आहे. इट इज अ पेट्रार्चन सॉनेट विथ अन ऑक्टेव्ह अँड सेस्टेट. ट्राय टू कॉन्सन्ट्रेट ऑन द वर्ड sonnet. Sonnet means a very simple definition of the word sonnet. Sonnet means a poem of 14 lines. As far as section of poetry is concerned, there are two types of sonnets in English. The first one is Petrarchan sonnet, which is written by Petrarch, that is the name of a poet. And the sonnets written by Petrarch are called as Petrarchan sonnets. And the second type is Elizabethan or Shakespearean type of sonnet. Again, there are two words, octave and sestet. We know that sonnet is a poem in 14 lines, but again, all these 14 lines are divided into two sections. The first section is of 8 lines, which is called as octave part,
and the second section of a sonnet which is of 6 lines is called as sestet part. मित्रांनो, सॉनेट म्हणजे 14 ओळींची कविता. आता ऑक्टेव आणि सेस्टेट म्हणजे काय? तर ही जी 14 ओळींची पेटरचन सॉनेट प्रकारामध्ये लिहिलेली कविता असते, ही 2 विभागांमध्ये विभागली जाते. 14 ओळींपैकी पहिल्या ज्या 8 ओळी असतात त्यांना ऑक्टेव असं म्हटलं जातं आणि उर्वरित ज्या 6 ओळी असतात त्याला सेस्टेट असं म्हटलं जातं. व्हॉट इज इन दिस पोएम देन? द पोएट इज कम्युनिकेटिंग टू हर ब्रदर थ्रू अ लेटर. So we can say that this poem is in the form of a letter written by a sister to her brother who is away from the house. मित्रांनो, या कवितेच्या माध्यमातून कवयित्रीने संवाद साधलेला आहे. कोणाशी? तर तिच्या भावाशी. आणि म्हणून ही कविता, धिस पोएम इज इन द फॉर्म ऑफ अ लेटर. ही कविता म्हणजे बहिणीने भावासाठी लिहिलेलं एक प्रकारचं पत्र आहे आणि या पत्राच्या माध्यमातून भावाशी संवाद साधण्याचा प्रयत्न ती करते. या ठिकाणी आपण कल्पना करूया, कदाचित तिचा भाऊ घर सोडून निघून गेलेला असेल आणि त्या भावाला घरी परत बोलवण्यासाठी एक प्रकारे तिने साथ घातलेली आहे, विनंती केलेली आहे, त्याच्याशी संवाद साधलेला आहे. शी एनकरेजेस हर ब्रदर नॉट टू गेट डिप्रेस अंडर एनी सर्कमस्टन्सेस अँड प्लीड्स मीन्स रिक्वेस्ट्स to him to return home. Through this letter, the poetess encourages her brother to come back or to return to her house or home. And again, she advises him not to get depressed under any circumstances, whatever may be the situation, but try to live a happy life. मित्रांनो, या कवितेच्या माध्यमातून ती भावाला त्या ठिकाणी विनंती करते. तिच्या भावाला ती सांगते की कोणत्याही परिस्थितीमध्ये, सुखी परिस्थिती असू द्या, दुःखाची परिस्थिती असू द्या, कधीही खचून जायचं नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये किती अडचणी येऊ द्या, परंतु खचून जायचं नाही. अँड प्लीड्स म्हणजेच ती विनंती करते त्याला की तू काही झालं तरी घरी परत आलं पाहिजे, कारण घर ते घरच असतं. बाहेरच्या जगामध्ये राहू नकोस, घरी परत ये. अगेन शी ॲडवाइसेस हिम, लाईफ इज फुल ऑफ चॅलेंजेस. अगेन द पोएटेस advises her brother or tells her brother that life is full of challenges. We also know that there are various challenges which offers to us by our life. जीवन आपल्याला अनेक आव्हानांना, जीवन जगत असताना आपल्याला अनेक आव्हानांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागतं आणि प्रत्येक आव्हानांचा स्वीकार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. लाईफ इज फुल ऑफ challenges. One can tackle means tackle the challenges with a positive attitude. Friends, don't forget that positive attitude is very essential element of our human life. We always live our life with positive attitude, with positive energy, because if you have a positive energy, then you can handle life in a positive way. म्हणजेच या ठिकाणी कवयित्री तिच्या भावाला सांगते की जीवनामध्ये अनेक आव्हानं असतात, अनेक अडचणी येतात, परंतु या जीवनांच्या आव्हानांना आपण सकारात्मक दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी आव्हानंही स्वीकारली पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन जर आपला असेल तर जीवन जगणं आपल्याला सुसह्य होतं. द पोयम एंड्स ऑन ॲन ऑप्टिमिस्टिक नोट. आशावादी. या कवितेमध्ये भावाला दिलेला सल्ला आहे घरी परत येण्यासाठी. आता जरी दुःखी वातावरण थोडंसं कवितेमध्ये असलं, परंतु तरी देखील धिस पोएम एंड्स ऑन ऑप्टिमिस्टिक एंड. देर इज अ ऑप्टिमिस्टिक end of this poem. There is a hopes. The poetess has never lost her hopes, and that's why she encourages her brother to return to home. या कविता आशावादी सुराने या कवितेचा शेवट होतो. द ब्रायटर गार्डन स्टँड्स फॉर choices that life offers to all. In this poem, there is a mention of brighter garden. Brighter garden means happy world, the world which is out of sorrow. दुःखाच्या बाहेरचं जग, ज्या आनंदाने भरलेलं असतं, अत्यंत सुखी असं विश्वासाने भरलेलं एक जग आहे, त्याचा उल्लेख या ठिकाणी ब्रायटर गार्डन असं केलेलं आहे. अगेन वी कॅन से दॅट धिस ब्रायटर गार्डन मीन्स वर्ल्ड. द पोएटेस हॅज कम्पेअर्ड धिस वर्ल्ड विथ अ ब्रायटर गार्डन. तुम्ही जीवनाकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतात त्यावर हे अवलंबून आहे. जर तुमचा दृष्टिकोन सकारात्मक असेल तर हे जग तुम्हाला ब्राईट वाटतं, चमकदार वाटतं.
परंतु तुम्ही स्वतः जर दुःखामध्ये असाल तर हेच जग आपल्याला त्या ठिकाणी दुःख आणि म्हणून तुमचा ॲटिट्यूड त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. And that's why poetess wants to tell us that we should live our life happily and with positive energy or positive attitude. After the completion of this introductory para about poetess, I would like to move towards our poem. Now see this poem word by word, line by line. There is another sky. Concentrate on the title of this poem. There is a mention of another sky. Again, in this poem, in this title, there is a use of figure of speech which is called as metaphor. मित्रांनो, आपल्या कवितेचं टायटल आहे देअर इज अनोदर स्काय. अंडरलाईन द वर्ड अनोदर स्काय. what do you mean by another sky? Another sky mean another kind of world, another kind of atmosphere. आपण ज्या वातावरणात राहतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असं जे जग असतं आणि म्हणून या ठिकाणी अनोदर स्काय, अनोदर वर्ल्ड आपण या ठिकाणी म्हणू शकतो की या टायटलमध्ये मेटॅफर अलंकाराचा वापर कवयित्रीने केलेला आहे. नाऊ सी द फर्स्ट स्टांजा ऑफ दिस पोयम. आय वुड लाईक टू रीड इट वर्ड बाय वर्ड, लाईन बाय लाईन. देअर इज अनोदर स्काय एव्हर सेरेन अँड फेअर, अँड देअर इज अनोदर सनशाईन though it be darkness there. Never mind faded forests austin, never mind silent fields. Here is a little forest whose leaf is evergreen. What is the central idea of this poem then? We can say that don't forget that this poem is a kind of letter written by a sister to her brother. And in this first stanza, there is a mention of name of the brother of poetess. कवीच्या एमिली डिकिन्सन यांचा जो भाऊ आहे त्याचं नावचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे ऑस्टिन. बघा इथे डार्क लेटरमध्ये लिहिलेलं आहे ऑस्टिन. ऑस्टिन हे कवयित्रीच्या भावाचं नाव आहे. आणि या पत्राच्या माध्यमातून ती सांगते देर इज अनदर स्काय एव्हर सेरेन अँड फेअर. या ठिकाणी कवयित्री तिच्या भावाला सांगण्याचा प्रयत्न करते की भावा, तू ज्या जगामध्ये आज दुःखामध्ये राहतोयस त्याच्याही पेक्षा एव्हर सेरेन अँड फेअर, त्याच्याही पेक्षा एक वेगळं प्रकारचं वातावरण आमच्याकडे इकडे आहे. सेरेन मीन्स पीसफुल अँड काम. तिच्या भावाला ती सांगते की तू, कारण तो भाऊ घरापासून लांब आहे आणि म्हणून त्याला सांगते की तू ज्या जगामध्ये आज राहतोय त्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं, काहीतरी शांत असं जग इकडे आहे. अँड देअर इज अनदर सनशाईन. पुन्हा ती सांगते की तुझ्या जगामध्ये जर डार्कनेस असेल तर इकडे ज्या ठिकाणी मी कवयित्री स्वतःच्या जगामध्ये राहते त्या ठिकाणी एक प्रकारचा सूर्यप्रकाश आहे. दो इट बी डार्कन्स देअर, नेवर माइंड फेडेड फॉरेस्ट ऑस्टिन. त्या ऑस्टिन नावाच्या भावाला ती सांगते की भावा, ज्या जगामध्ये तू आज राहतोयस घरापासून लांब, ते जग जरी अंधारलेलं असेल, जरी तुझ्या जगामध्ये काळोख असेल, परंतु फॉरेस्ट मीन्स फेडेड मीन्स अंधुक असं जंगल जरी तुझं जग वाटत असेल, परंतु त्या जगाच्या व्यतिरिक्त इकडे म्हणजे आपल्या घरी एक पवित्र असं जग आहे, शांततेचं जग आहे. नेवर माइंड सायलेंट फील्ड्स. शांततेचा विचार त्या ठिकाणी तू करू नकोस शांत जगामध्ये. हिअर इज अ लिटल फॉरेस्ट हुज लीफ इज एव्हरग्रीन. लिटल फॉरेस्ट मीन्स गार्डन. ती सांगण्याचा प्रयत्न करते तुझं जग जरी मोठं असेल परंतु त्या ठिकाणी काळोख जर असेल तर तू त्या ठिकाणी घाबरून जाण्याचा विचार करू नकोस. आणि इकडे या आपल्या घरी परत परत ती तिच्या भावाला हुज लीफ इज एव्हरग्रीन. ती सांगते की इकडे देखील एक छोटंसं असं ब्रायटर गार्डन आम्ही निर्माण केलेलं आहे आणि या ब्रायटन गार्डनचं एक हिरवगार असं जग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि म्हणून ते भावाला सांगते की भावा, ज्या जगामध्ये तू राहतोयस तिकडे काळोख आहे, दुःख आहे, तसं जरी असलं तरी आपल्या घराकडच्या जगाकडे परत आहे. कारण आपलं हे घरचं जे जग आहे ते अत्यंत सुंदर, अत्यंत शांत असं जग आहे आणि म्हणून घराकडे तू परत ये असं ती सांगते. आता बघा, या कवितेची पहिलीच ओळ आहे देअर इज अनदर स्काय. या ठिकाणी मेटॅफर अलंकाराचा वापर केल्याचं आपल्याला दिसून येतं. पुन्हा आणखी नेव्हर माइंड फेडेड फॉरेस्ट ऑस्टिन ही जी ओळ आहे. आता फेडेड फॉरेस्ट या ठिकाणी अलिटरेशन अलंकाराचा वापर केलेला आहे बिकॉज देअर इज अ रिपिटेशन ऑफ लेटर्स
ऑफ द सेम साऊंड ॲट द बिगिनिंग ऑफ 2 or more वर्ड्स इन अ सेम सेंटेन्स. बघा आता फेडेड आणि फॉरेस्ट याच्यामध्ये एकच लेटरचा वापर केलेला आहे तो म्हणजे फ. एफ इथेही आहे, एफ इथेही आहे, त्याला एफ न म्हणता आपण फ म्हणूया. एकाच ओळीमध्ये दोन शब्दांच्या सुरुवातीला सारखाचं साऊंड असलेलं लेटर त्या ठिकाणी आलेलं आहे, म्हणून त्या ठिकाणी ॲलिटरेशन अलंकाराचा वापर आहे. यू कॅन मार्क इन वर बुक विथ अ पेन्सिल. फेडेड. पहिली जी ओळ आहे ॲनोदर स्काय त्या ठिकाणी मेटॅफरचा वापर आहे. नेवर माइंड फेडेड फॉरेस्ट या ठिकाणी ॲलिटरेशन अलंकाराचा वापर आहे. म्हणजेच या पहिल्या कळगामध्ये बहीण भावाला सांगण्याचा प्रयत्न करते की भावा मित्रा, ज्या जगामध्ये तू राहतोयस त्या जगामध्ये जरी काळोख असला, त्या जगामध्ये जरी सूर्यप्रकाश नसला, अंधार जरी असला, तरी त्या ठिकाणी तू आपल्या घराकडे परत ये. त्या जगामध्ये तू रमू नकोस. घराकडे, घराकडचं जग आहे अत्यंत चांगलं असं जग आहे. तेच सांगण्याचा प्रयत्न कवयित्री त्या ठिकाणी करते. नाव सी द सेकंड स्टांजा ऑफ दिस पोयम. हिअर इज अ ब्रायटर गार्डन. ब्रायटर गार्डन मीन्स द वर्ल्ड इन विच द पोएटेस हरसेल्फ लिव्स. आता हे ब्रायटर गार्डन जे आहे ना, ते ब्रायटर गार्डन म्हणजे कोणतं आहे? ज्या जगामध्ये कवयित्री स्वतः राहते, जिथे आनंदाचं जग आहे. वेअर नॉट फ्रॉस्ट हॅज बीन. आता फ्रॉस्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे, फ्रॉस्टचा अर्थ दिलेला आहे वेन टेम्परेचर इज बिलो 0°C अ थिन लेअर ऑफ आईस फॉर्म्स ऑन द ग्राउंड अँड अदर सरफेसेस. म्हणजे ज्या ठिकाणचं टेम्परेचर 0°C कमी असतं, जमिनीवर एक प्रकारचा बर्फ साचल्याचं आपल्याला दिसतं. फ्रॉस्ट म्हणजे थोडक्यात आपण धुकं. आणि इट इज अ हिअर इज ब्रायटर गार्डन वेअर नॉट अ फ्रॉस्ट हॅज बीन अँड फ्रॉस्ट इज अ सिम्बॉल ऑफ सॉरो. कवयित्री सांगते की अरे मित्रा, भावा, तू तुझ्या जगात तुझं जग सोड आणि माझ्या जगामध्ये म्हणजे आपल्या घरी परत ये, की ज्या ठिकाणी दुःख नसेल. नॉट अ फ्रॉस्ट हॅज बीन, की ज्या ठिकाणी दुःख नसेल. आता बघा ही जी ओळ आहे व्हेअर नॉट अ फ्रॉस्ट हॅज बीन, या ओळीमध्ये कोणत्या अलंकाराचा वापर केलेला आहे सांगा बघू. तर त्या ठिकाणी माझ्या मते इनव्हर्जन या अलंकाराचा वापर त्या ठिकाणी केलेला आहे. व्हॉट इज इनव्हर्जन? Inversion means changing the normal word order. Generally, there is a construction of any sentence like subject plus verb plus object. Where not frost has been, there is a change of words. Word order has been changed in this figure of speech, that is inversion. What is the correct order? Where not frost has been. याच्याऐवजी असं न लिहिता वेअर अ फ्रॉस्ट हॅज नॉट बीन असा वापर त्या ठिकाणी केला जाऊ शकतो. कसा? व्हेअर अ फॉरेस्ट हॅज नॉट बीन. बघा ॲक्च्युली कवितेमध्ये कोणती ओळ आहे बघा, वेअर नॉट अ फ्रॉस्ट हॅज बीन, म्हणजे कुठेतरी शब्दांची जागा बदलवलेली आहे, मागे पुढे शब्द झालेले आहेत. दिस इज नॉट अ करेक्ट वर्ड ऑर्डर विच वी कॅन यूज नॉर्मली. अँड व्हॉट इज द करेक्ट वर्ड ऑर्डर देन? वेअर अ फ्रॉस्ट हॅज नॉट बीन असं त्या ठिकाणी आपण लिहू शकतो. म्हणजेच इनव्हर्जन वेअर नॉट अ फ्रॉस्ट हॅज बीन या ओळीमध्ये इनव्हर्जन अलंकाराचा वापर हा केलेला आहे. इन इट्स अनफेडिंग फ्लावर्स आय हिअर द ब्राईट बी बम. आय हिअर द ब्राईट बी हम. हम म्हणजे गुणगुणणे, ब्राईट बी, बी म्हणजे मधुमाशी. आता मधुमक्खी ही काही आपल्यासाठी नवीन नाही, मधुमाशी ही काही आपल्यासाठी नवीन नाही. आपण बघतो रसवंतीवर जातो त्यावेळेला मधुमाशा गोळ्या झालेल्या गुंग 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 आवाज त्या ठिकाणी येतात. आता ती कवयित्री त्याला सांगण्याचा प्रयत्न करते की तुझं जग सोड, माझ्या जगामध्ये आहे की ज्या ठिकाणी दुःख नाही. आणि त्या ठिकाणी आय हिअर ब्राईट बी हम, म्हणजेच कुठेतरी चांगली लोक ज्या जगामध्ये आहेत, काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न लोक करतात. प्रीती, प्रीती इज द नेम ऑफ द ब्रदर ऑफ पोएटेस. म्हणजे ऑस्टिन हे कवयित्रीच्या भावाचं नाव आहे आणि प्रीती PRITHEE. प्रीतीच्या बाबतीमध्ये असं की नेम ऑफ हर ब्रदर ऑस्टिन. कवयित्रीचा जो भाऊ आहे ऑस्टिन, त्याचं टोपण नाव आहे प्रीती. तिच्या भावाला ती सांगते की आमच्या जगामध्ये परत ये. प्रीती नेम आहे, त्याचं टोपण नाव आहे माय ब्रदर, इन टू माय गार्डन कम. आता बघा ही जी ओळ आहे इन टू माय गार्डन कम, या ठिकाणी देखील इनव्हर्जन अलंकाराचा वापर त्या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. इन टू माय गार्डन कम. कम, आता जनरली हे वाक्य आपण असं बोलत नाही, कम इन टू माय गार्डन. इनव्हर्जन म्हणजे व्हॉट इज द करेक्ट वर्ड ऑर्डर ऑफ दिस लाईन? कम इन टू माय गार्डन असा त्याचा वापर आपण करू शकतो. परंतु तसं न करता कवयित्री इन टू माय गार्डन कम फॉर पोएटिक इफेक्ट. सच टाईप ऑफ कन्स्ट्रक्शन इज मेड बाय द पोएटेस फॉर पोएटिक इफेक्ट. काहीतरी काव्यात्मक परिणाम साधायचा असेल म्हणून मग असं उलटसुलट शब्द रचना त्या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येते. मित्रांनो, थोडक्यात काय
की ह्या कवितेच्या माध्यमातून कुणी ते आपण या कवितेच्या बाबतीमध्ये असं म्हणू शकतो, धिस पोएम इज इन द फॉर्म ऑफ अ लेटर रिटन बाय अ सिस्टर टू हर ब्रदर हू इज अवे फ्रॉम द हाऊस. घर सोडून निघून गेलेल्या भावासाठी ही कविता कवयित्रीने लेटरच्या माध्यमातून लिहिलेली आहे आणि भावाला सांगण्याचा प्रयत्न करते येते. बघ आता हिअर, आता या ठिकाणी या कवितेमध्ये आपल्याला दिसतं हिअर देअर हिअर देअर. आता या हिअर आणि देअर, व्हॉट द वर्ड्स हिअर अँड देअर सजेस्ट टू डिफरंट वर्ड्स. हिअर मीन्स द वर्ड वेअर द पोएटेस लिव्ह अँड देअर मीन्स वेअर द ब्रदर ऑफ पोएटेस लिव्ह. आता या ठिकाणी हिअर म्हणजे असं जग की ज्या जगामध्ये कवयित्री स्वतः राहते, की जे जग शांत आहे, सुंदर आहे, आल्हाददायक आहे, जीवन सुसह्य करणार आहे. आणि देअर देअर म्हणजे असं जग की ज्या जगामध्ये त्या ठिकाणी कवयित्रीचा भाऊ राहतो आहे, की जे जग दुःखाने भरलेलं आहे, की ज्या जगामध्ये काळोख आहे, अशा जगापासून ते जग सोडून इहर म्हणजे कवयित्रीच्या जगामध्ये येण्यासाठी ती त्याला साथ घालते. बघा आता काय आहे की आपण या ठिकाणी म्हणू शकतो, दिस पोएम इज अ काइंड ऑफ धिस पोएम इज रिटन इन द फॉर्म ऑफ लेटर रिटन बाय अ पोएटेस टू हर ब्रदर टू कम होम. घरी परत येण्यासाठी बहिणीने भावाला घातलेलं लिहिलेलं एक पत्र आहे आणि कवयित्री त्या पत्राच्या माध्यमातून भावाला घरी बोलवण्याचा प्रयत्न ती करते. आणि बघा अलंकाराच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर मेटॅफर आहे, ॲलिटरेशन आहे, इनव्हर्जन 2 ठिकाणी आपल्याला कवितेमध्ये पाहायला मिळतं आहे. अँड वी कॅन से दॅट दिस इज अ व्हेरी सिम्पल पोयम रिटन बाय मिसेस एमिली डिकिन्सन. अत्यंत साधी सरळ अशी ही कवयित्री आहे. अँड वी नो दॅट व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अर पोएम. इट इज अ मोटिवेशनल पोएम, इट इज अ फिलॉसॉफिकल पोएम विथ द मेसेज दॅट नेव्हर से डाय. कधीही खचून जाऊ नका, ही या कवितेचा आशय. नेव्हर से डाय इज द सेंट्रल आयडिया ऑफ दिस पोएम. त्याच्यानंतर बघा आणखी या कवितेमध्ये तुम्हाला ॲप्रिसिएशनही लिहिता येऊ शकतं. ॲप्रिसिएशन लिहिताना तुम्ही कशाचा उल्लेख करू शकता, टायटलचा, पोएटचा, पोयमचा. पोएटेसविषयीची माहिती आपल्याला या पॅरेग्राफमध्ये मिळते, त्यातले 1-2 वाक्य तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. सो आय हॅव completed this second poem. I hope that you have enjoyed this poem heartfully. Now I would like to say goodbye. Thank you very much. I would like to meet you in our next period. Thank you very much.